सविस्तर बातम्याला सुरुवात करूया। तर महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्र विकास आघाडीच्या नेत्यांवर होणाऱ्या कारवाईनं सगळीकडेच खळबळ माजली आहे। मवियाचे नेते आत असून भाजपचेही नेते आतमध्ये जाणार आहेत अशा आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू असताना आता भाजप नेते अतुल भातखळकर यांच्या ट्विटनं सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात। अंधेरी पश्चिमेला कुणावर तरी आयकर विभागाची कारवाई सुरू आहे, त्यामुळे कोण असावा हा नवा बजरंग खरमाटे असा सवाल त्यांनी आपल्या ट्विटमधून विचारला आहे। बजरंग खरमाटे हा शिवसेना पदाधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे। तसंच शिर्डी देवस्थानचे ट्रस्टी असलेल्या राहुल कनाल यांच्या घरावर इन्कम टॅक्सची कारवाई सुरू आहे। आदित्य ठाकरेंचे निकटवर्ती अशी कनाल यांची ओळख आहे। या आयटी रेडमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत। आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय राहुल कनाल यांच्या घरी आयकर विभागानं छापा टाकल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत। राहुल कनाल हे आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय मानले जातात। आक्रमण झालेली आहेत, हे दिल्लीचं आक्रमणच आहे। आपण बघत असाल गेल्या काही महिन्यांमध्ये जेव्हा इथे निवडणूक लागेल असं कळायला लागलं आणि महाविकास आघाडीची भाजपला भीती वाटायला लागली तेव्हापासून हे सुरू आहे। हे युपीमध्ये असं केलेलं, हैदराबादमध्ये केलेलं, बंगालमध्ये केलेलं, आता महाराष्ट्रात निवडणुका येऊ राहिलेल्या आहेत म्हणून इथे सुरू आहे। हा भाजपची एक प्रचार यंत्रणा झालेली आहे। सेंट्रल सगळ्या सेंट्रल एजन्सीज महाराष्ट्र झुकणार नाही आणि महाराष्ट्र थांबणार नाही। श्रीडी देवस्थानचे ट्रस्टी आहेत त्यांच्यावरही आयकर विभागानं छापा मारलेला आहे। तर भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी नेमकं यावरती काय म्हटलंय त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी। भाजप आमदार अतुल भातखळकर जे आहेत सर काय सांगाल, जे तुम्ही ट्विट केलंय त्यावरून आता चर्चा नाही। अंधेरी पश्चिममध्ये कोणीतरी एक नवीन बजरंग खरमोडे आहे, खरमाटे आहे, त्यांच्या घरावर आयकराची धाड पडलेली आहे आणि म्हणून मी ट्विट केलं की हा कोण आहे। खरोखर आयकर विभाग त्यांची तपासणी करत असेल तर मी त्यांना एवढं सांगेन की त्यांनी तपासाला सामोरं जावं आणि जे सत्य आहे ते आयकर विभागाच्या प्रेस स्टेटमेंटमधून बाहेर येईल। काही सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर देखील धाडी पडल्याचं आत्ता समजतं आहे, तर ही कुठेतरी सूडबुद्धीने केलेली कारवाई असा आता आरोप होऊ लागला। मला असं वाटत नाही आयकर विभाग काही सेनेचा पदाधिकारी का भाजपचा पदाधिकारी असं काही बघितलं जातं। आयकर विभागाची स्वतःची इंटेलिजन्सची यंत्रणा असते, ते अत्यंत तपास इन्फॉर्मेशन हाती आल्यानंतरच ते धाड टाकतात आणि त्याच्यामुळे याचा राजकारणाशी काही संबंध आहे असं मला काही वाटत नाही। नक्कीच याचा राजकारणाशी काही संबंध आहे असं आपल्याला वाटत नसल्याचं अतुल भातखळकर म्हणाले। कॅमेरामन अरविंद सुशांत सावंत, साम टीव्ही, मुंबई।